नमस्कार, मधुशाज रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत। तर आज आपण सगळ्यांच्याच आवडीची पुरी भाजी बनवतोय। तुम्ही याला पुरी भाजी म्हणू शकता किंवा काही ठिकाणी याला कोरमा पुरी सुद्धा म्हणतात। कमी तेलकट होणारी आणि बराच वेळ अशीच टम्म फुगलेली राहते ही पुरी। जास्त वेळ सुद्धा बनवण्यासाठी लागत नाही, अगदी झटपट बनवून तयार होते। तर सुरुवातीला आपण पुरीचं पीठ भिजवून घेऊया। तर त्यासाठी मी इथे 1 कप गव्हाचं पीठ घेतले। तुम्हाला ज्या क्वांटिटीमध्ये पुऱ्या बनवायच्या त्यासाठी तुम्ही जितकं लागेल तितकं पीठ वापरू शकता। तर मी इथे जी रेसिपी बनवते तर 3 लोकांसाठीचं प्रमाण आहे हे। 1 कप गव्हाच्या पिठासाठी मी ते 2 ते 3 चमचे बारीक रवा घेतला आहे। तुमच्याकडे जर बारीक रवा नसेल तर तुम्ही जाड रवा मिक्सरला फिरवून वापरू शकता। आता यामध्ये घालायचे चवीपुरतं मीठ आणि 1-2 चमचे इथं मी कच्चं तेल वापरते। तेल कडकडीत गरम वगैरे करायची अजिबात गरज नाही आहे। साधं कच्चं तेल इथं वापरा, म्हणजे तेलाने पुरीसुद्धा छान होते आणि जास्त ऑइलीसुद्धा होत नाही। आता या पिठामध्ये तेल घालून झाले, कोरडा असताना एकदा याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि थोडं थोडं पाणी घालून पिठाचा छान असा घट्टसर गोळा भिजवायचा। आता पीठ जेव्हा तुम्ही मळता तर त्यामध्ये एकदम पाणी घालू नका आणि पिठाचा फार असा घट्टसर किंवा फार असा पातळ गोळा बनवायचा नाही आहे। थोडासा घट्टसर, फारसुद्धा घट्टसर नाही आहे, कारण आपण यामध्ये रवा वापरला आहे। तुम्ही जर पीठ जास्त घट्टसर मळलं तर रवा भिजल्यानंतर थोडंसं घट्टसर होतंच। तर त्यामुळे आता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे या पद्धतीचं पीठ तुम्हाला मळून घ्यायचं आहे। तर पीठ छान असं मळून झाले, याला 1 चमचाभर तेल लावून परत एकदा छान मळून घेऊया आणि हे पीठ आपण 15 ते 20 मिनिटासाठी असं झाकून ठेवायचं आहे। तर तोपर्यंत रवा पिठामध्ये छान भिजेल। पीठ आपलं भिजून होते तोपर्यंत आपण भाजी बनवूया। तर आता भाजी बनवण्यासाठी मी ते कढई छान अशी गरम करत ठेवले। आता यामध्ये घालायचं आहे मोठे 2 ते 3 चमचे तेल। पुरी भाजीसाठी तेलाचं प्रमाण थोडंसं जास्त वापरायचं, कारण यामध्ये आपण जास्तीचे मसाले वापरत नाही किंवा खोबरं वगैरे सुद्धा वापरत नाही। आता इथे मी काही खडे मसाले घेतलेत। थोडीशी दालचिनी आहे, 1 चक्री फूल, 1 चमचा जिरं, 1 तमालपत्र आहे, 4 ते 5 लवंगा, 4 ते 5 काळी मिरी आणि 1 हिरवा वेलदोडा घेतला आहे। तुम्हाला जर हे खडे मसाले वापरायचे नसतील तर तुम्ही गरम मसाला पावडरसुद्धा 1 ते 1.5 चमचा इथं वापरू शकता। तर तेल छान असं कडकडीत गरम झालं की यामध्ये हे खडे मसाले घालायचे आणि मसाले तेलामध्ये छान असे परतून घ्यायचे। मसाले जर तुम्ही व्यवस्थित तेलामध्ये परतले तरच मसाल्याचा फ्लेवर भाजीमध्ये उतरतो आणि खडे मसाले वापरल्यामुळे भाजीला एक वेगळ्या प्रकारची छान अशी चवसुद्धा येते आणि फ्लेवरसुद्धा येतो। जर हे मसाले वापरल्यामुळे तुम्हाला कोणते वेगळे मसाले वगैरे वापरायची अजिबात गरज नाही आहे। आता मसाले छान तेलामध्ये परतून झालेत, यामध्ये घालायचे 2 बारीक चिरलेले कांदे। मध्यम आकाराचे कांदे आहेत ते मी एकदम बारीक चिरून घेतले होते, तर ते मी इथं वापरलेत। कांदा आता आपल्याला या तेलामध्ये छान असा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे। आता कांदा परतत असताना त्याला कंटिन्यू ढवळत राहा आणि या भाजीसाठी तेलाचं प्रमाण थोडंसं जास्त घ्यायचं, म्हणजे भाजीला तवंगसुद्धा छान येतो। कांदा अगदी छान असा परतून झाला आहे, हे बघा या कलरवरती कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे। कांदा परतून झाला की यामध्ये घालायचे 1 चमचा आलं लसूण पेस्ट। ही घरी बनवलेली आलं लसूण पेस्ट आहे। जर तुम्हाला आलं लसूण पेस्ट घालायची नसेल तर तुम्ही ठेचून लसूण आणि किसून अद्रकसुद्धा इथं वापरू शकता। कांदा थोडासा कच्चा असतानाच यामध्ये आलं लसूण पेस्ट घालायची, म्हणजे ती सुद्धा तेलामध्ये व्यवस्थित परतली जाते आणि त्याचा जो कच्चेपणाचा वास असतो तो सुद्धा निघून जातो। आता हे आलं लसूण पेस्टसुद्धा तेलामध्ये छान अशी परतून झाली। आता यामध्ये आपण काही सुके मसाले घालतोय। इथं मी घेतला आहे 1 चमचा धना पावडर आणि 1 ते 1.5 चमचा इथं मी लाल बेडगी मिरची पावडर वापरते। तिखट कमी असते पण याने भाजीला कलर छान येतो। हे मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचेत। जे मिरचीचं प्रमाण आहे तर ते तुम्ही तुमच्या घरी ज्याप्रमाणे तिखट खातात त्याप्रमाणे कमी जास्त करू शकता, किंवा बऱ्याच ठिकाणी कांदा लसूण मसाला वापरतात, तुम्ही यामध्ये कांदा लसूण मसालासुद्धा वापरू शकता। आता हे मसाले छान असे तेलामध्ये परतून झालेत। इथे मी 1 ते 1.5 टोमॅटोची छान अशी प्युरी करून घेतली, ती प्युरी यामध्ये घालायचे। टोमॅटोच होते, मी फक्त ते मिक्सरला फिरवून घेतलेत। तुम्हाला जर प्युरी बनवायची नसेल तर तुम्ही एकदम बारीक कट करून टोमॅटोसुद्धा इथं वापरू शकता। आता हे मसालेसुद्धा छान असे मी तेल सुटेपर्यंत तेलामध्ये परतून घेतलेत। आता यामध्ये मी घालते वाटाणा, 1 अर्धी वाटी फ्रोझन वाटाणा वापरते आणि 2 बटाटे उकडून घेतलेले ते बटाटे यामध्ये घालायचेत। आता बटाटे कुस्करून वगैरे घालायचे नाहीत, त्याच्या थोड्याशा मोठ्या आकारामध्येच फोडे आपल्याला करून घ्यायच्यात, कारण ही भाजी आपण 5 ते 10 मिनिट शिजवणार आहोत, त्यामुळे सुद्धा बटाटा शिजला जातो आणि तो ऑटोमॅटिक मॅश होतो।
आता हे छान असं तेलामध्ये किंवा मसाल्यामध्ये परतून घेतले। आता तुम्हाला ज्या क्वांटिटीमध्ये भाजी बनवायची त्यानुसार तुम्ही यामध्ये गरम पाणी वापरा। थंड पाणी अजिबात वापरायचं नाही। तुम्ही कोणत्याही प्रकारची भाजी बनवा, कारण भाजीची जी चव असते ती थोडीशी बदलते। गरम पाण्यामुळे भाजीला चवसुद्धा येते आणि भाजीवरचं तेलसुद्धा अजिबात नाहीसं होत नाही। आता गरम पाणी घालून झाले, परत एकदा याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि 5 ते 7 मिनिट भाजी आपल्याला छान अशी एकदम लो टू मिडियम गॅसवरती शिजवून घ्यायची आहे। फार अशी शिजवायची नाही, कारण वाटाणासुद्धा फ्रोझन वापरला आहे आणि बटाटासुद्धा आपण इथं उकडलेला आहे। तर हे बघा, भाजी शिजल्यानंतर छान अशी दाटसर झाली आणि भाजीला कलरसुद्धा खूप छान आला आहे। हा भाजीचा नॅचरल कलर आहे, यामध्ये कुठलेही कलर वगैरे वापरलेले नाही आहेत किंवा जास्तीचे मसालेसुद्धा आपण यामध्ये वापरलेले नाही आहेत। हे बघा, भाजी छान अशी तयार झाली आहे। आता भाजी आपण काढून घेऊया आणि पुरीचं सुद्धा पीठ छान असं लगेच आपण पुऱ्या बनवायला घेऊया। आता पीठ झाकून ठेवलं होतं, ते काढल्यानंतर परत एकदा याला छान असं मळून घ्यायचं आहे आणि मगच पुऱ्या लाटून घ्यायच्यात। आता पुऱ्या लाटतानाही ते पिठाचा वापर अजिबात करायचा नाही। एक छोटे छोटे गोळे घेऊन त्याच्या पुऱ्या लाटून घ्यायच्या। जर तुम्हाला असं जमत नसेल तर तुम्ही मोठा गोळा घेऊन चपातीसारख्या आकाराच्या लाटा आणि एखाद्या कारी झाकणाचं जे भांडं असतं किंवा जे काय वाटी ग्लास असेल त्याच्याने सुद्धा तुम्ही याच्या पुऱ्या बनवू शकता। तर हे बघा, अगदी सहज इझिली पुरी लाटली जाते। याला मी तेल किंवा पीठ अजिबात काही लावलेलं नाही आहे। पुरी फार अशी जाड नाही किंवा पातळ नाही, एक अर्धा ते पाव सेंटीमीटर जाडीची पुरी आपल्याला लाटून घ्यायची आहे। आता ही दुसरी पद्धत आहे पुरीची, इथे व्हिडिओमध्ये दिसत असेल। एका चपातीच्या साधारणतः 3 पुऱ्या बनवून तयार होतात। अशा जर पुऱ्या बनवल्या तर सगळ्या पुऱ्या अगदी एकसारख्या तयार होतात। आता काही पुऱ्या माझ्या इथं बनवून तयार झाल्यात। आता मी या पुऱ्या तळून घेते। जास्तीच्या सुद्धा पुऱ्या एकदम बनवून ठेवू नका, एक 7 ते 8 पुऱ्या एका वेळी बनवून नंतर तुम्ही त्या तळू शकता। आता पुऱ्या तळण्यासाठी तेल एकदम कडकडीत गरम हवं आणि गॅसची फ्लेम हाय ठेवायची। आता पुरी तेलकट न होण्यासाठी काही टिप्स मी इथे सांगते। जर पुरीसारखी उलटपालट करायची नाही, त्याची एक बाजू एकाच वेळी तळायची आणि दुसरी बाजू म्हणजे 2 वेळा पुरी पलटी मारली की पूर्ण पुरी तळून झाली पाहिजे। जर तुम्हाला समजत नसेल तर झाऱ्याने एका बाजूने हलकंसं उचलून बघा। जर तुम्हाला वाटले की त्या बाजूची पुरी तळलेली तरच तुम्ही बाजू पलटी करून घ्या। जर तुम्ही सारखी पुरी उलटपालट केली तर पुऱ्या तेलकट होतात आणि त्या लगेच नरमसुद्धा पडतात। तर हे बघा, आणि गॅसची फ्लेम अजिबात कमी करायची नाही, हाय फ्लेमवरतीच पुऱ्या छान तळून घ्यायच्या। तर हे बघा, पीठ छान मळलं की पुऱ्यासुद्धा एकदम छान होतात आणि तुम्हाला समोर दिसतेच की किती एकदम टम्म फुगलेली पुरीसुद्धा आपली तयार झाली आहे। तर हे बघा, पुरीला कलरसुद्धा छान आला आहे। तुम्हाला जर यापेक्षा अजून थोडासा डार्क कलर हवा असेल तर तुम्ही पीठ मळताना त्यामध्ये एक अर्धा चमचा गोड साखर वापरली तरीसुद्धा चालेल। आणि हे बघा, आपली भाजीसुद्धा तयार आहे आणि एकदम मस्त अशा गरमागरम पुऱ्यासुद्धा बनवून तयार झाल्यात। या पुऱ्या अतिशय एकदम मऊ लुसलुशीत होतात आणि जरी तुम्ही या पुऱ्या बराच वेळ ठेवल्या तरीसुद्धा त्या अजिबात नरम पडत नाहीत। अगदी एकावरती एक ठेवल्या तरीसुद्धा त्या अशाच राहतात। मग काय, तुम्ही सुद्धा बनवणार नाही पुरी भाजीची रेसिपी नक्कीच ट्राय करून बघा आणि कशी झाली हे सुद्धा कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका। चला तर मग आपण भेटूया परत अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर।